नमस्कार, आज आपण करणार आहोत चमचमीत भेळ। त्यासाठी लागणारे साहित्य: बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा, चाट मसाला, तिखट, चिंचेचा कोळ म्हणजे चिंचेचे गोड पाणी, कैरी, हिरवी मिरची, कोथिंबीर, मीठ, शेव, मुरमुरे, फरसाण आणि तेल। भेळ करण्यासाठी आपण एक पातेलं घेतलेलं आहे। त्याच्यामध्ये मी मुरमुरे टाकून घेणार आहे, त्याचबरोबर फरसाण, शेव, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कैरी, हिरवी मिरची बारीक चिरलेली, तिखट अर्धा चमचा, चाट मसाला, तेल साधारण 1 ते 1.5 पळी, चिंचेचे पाणी, चवीनुसार मीठ, कोथिंबीर, हे सर्व मिश्रण आपण एकत्र करून घेणार आहोत। छान अशी भेळ आपण सर्व एकत्र करून घेतलेली आहे। त्याच्यामध्ये मी थोडा लिंबू सुद्धा पिळून घेणार आहे। तुम्ही आवडीनुसार लिंबू टाकू शकता। छान अशी भेळ आपण परत एकदा एकत्र करून घेणार आहोत लिंबू पिळल्यामुळे। छान अशी भेळ तयार झालेली आहे। आता ती मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे। छान अशी चमचमीत भेळ ही तयार झालेली आहे। रेसिपी आवडल्यास अवश्य करून पहा। सोनल रेसिपीज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा। धन्यवाद।